नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. गणेशोत्सवाला आता अवघ्या 24 तासांचा 48 तासांचा अवधी शिल्लक राहिलेला आहे आणि अशा वेळेस गणपती उत्सवाच्या बाबतीत आपल्या मनामध्ये विविध प्रकारचे प्रश्न असतात आणि ह्या प्रश्नांचं स्वरूप तसं बघायला गेलं तर अगदी सामान्य असतं, परंतु हे संपूर्ण उत्सवावर परिणाम करणारे हे सगळे प्रश्न असतात. आणि त्याच्यामध्ये गणपतीचा मुहूर्त कधी असतो, गणपतीची मूर्ती मातीचीच ठेवायला पाहिजे की शाडूच्या मातीची मूर्ती चालते, त्याचप्रमाणे एकाच जागी गणपती म्हणजे एक सपोज आपल्या घरामध्ये एखाद्या मोठ्या भावाच्या घरात गणपती असेल, त्याची मुलं हट्ट करत असतील की आम्हाला आमच्या घरी गणपती बसवायचा आहे की छोट्या भावाकडे बसवता येतो का, अशा प्रकारची नानाविध प्रश्न असतात. कधी आपल्याला असं वाटत असतं की 10 दिवसाचा गणपती असतो घरात, 5 दिवसाचा गणपती असतो, परंतु वेळेचं गणित जमत नसतं आणि अशा वेळेस तो 1.5 दिवसाचा करू शकतो का, असे असंख्य प्रकारचे प्रश्न आपल्याला पडत असतात. या सगळ्या प्रश्नांचा उहापोह करण्यासाठी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ खगोलतज्ञ आणि पंचांगकर्ते श्री दाकरू सोमण. नमस्कार सोमण सर. सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं स्वागत. असंख्य प्रकारचे प्रश्न माझ्या मनात सुद्धा असतात, किंबहुना माझ्या मनात असतात, म्हणूनच आजच्या या इंटरव्ह्यूचं हे प्रयोजन आहे की गणपती ही सगळ्यांची लाडकी देवता, विद्येची देवता, ही कलाकारांची देवता, ही प्रत्येकाची देवता आहे. मात्र या देवतेबद्दल अनेक प्रकारची भीती देखील सर्वसामान्य माणसाच्या मनात असते आणि त्यामुळे काही प्रश्न तुमच्याकडनं आम्हाला त्याची उत्तरं हवी म्हणून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. सर्वप्रथम मला सांगा की गणेशोत्सव अवघ्या 48 तासांवर येऊन ठेपलेला आहे, काय सांगाल गणपतीच्या मुहूर्ताविषयी काय सांगाल? गणेश पूजेसाठी माध्यान्ह काल सांगितलेलं आहे. माध्यान्ह काल, आता माध्यान्ह काल म्हणजे काय तर दिनमानाचे 5 भाग करायचे आणि 3रा भाग असतो तर तो माध्यान्ह काल. पण गणपतीचं पूजा करायला विशिष्ट असा मुहूर्त नाही, माध्यान्ह काल प्रशस्त आहे. मग प्रातः काल पासून दुपारी माध्यान्ह काल संपेपर्यंत म्हणजे 2:30 वाजेपर्यंत गणेश पूजा केली तरी चालते. म्हणजे प्रातः काल ते दुपारी 2:30 ही वेळ गणेश पूजेची आहे, यावेळी पूजा करायला हरकत नाही. म्हणजे साधारणपणे एक दुपारी 2:30 वाजेपर्यंत आपली जी घरगुती गणेश मूर्ती असते तिची प्राणप्रतिष्ठा व्हायला हवी. एक $1 million क्वेश्चन प्रत्येकाच्याच मनात असतो, शाडूच्या मातीची मूर्ती की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ची मूर्ती, आणि आता एक नवीन गोष्ट आलेली आहे ती म्हणजे कागदाची मूर्ती वापरू नये अशा प्रकारचा निर्णय हरित लवादाने दिलेला आहे, तुम्ही काय सांगाल? नाही, इथे वैज्ञानिक आपण बघूया, वैज्ञानिक दृष्टिकोनातून. बरोबर. गणेशोत्सव भाद्रपदात येतो आणि भाद्रपद महिन्यामध्ये शेतामध्ये धान्य तयार होत असतं आणि भारत हा शेती प्रधान देश. आता हे धान्य तयार होत असल्यामुळं पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे खरा आहे, म्हणून मातीचीच मूर्ती पाहिजे. म्हणून बघा कॅलेंडर को पंचांगामध्ये लिहिलेलं असतं पार्थिव गणेश पूजन. पार्थिव याचा अर्थ मातीचीच मूर्ती पाहिजे, ती प्लास्टर ऑफ पॅरिसची नको, कागदाची नको. याचं कारण महत्वाचं, मातीची सोपी आहे. खरं सांगायचं तर गणेशपतीचं पूजन गणेश चतुर्थीचं हे नदीकाठी जायचं, तिथलीच माती घ्यायची, तिथेच पूजा करायची आणि नदीमध्ये तिथेच विसर्जन करायचं, अशी प्राचीन काली होत. पण मग ती एवढी मूर्ती का आपल्याला करता येत नाही, मग दुसऱ्या कलावंतांकडून करून घ्यायची, मग घरी आणायची, मग 1.5 दिवस 5 दिवस 7 दिवस 10 दिवस जास्तीत जास्त 10 दिवस ठेवायची, अशी प्रथा सुरू झाली. आता 10 दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत का, तर याचं सुद्धा कारण आहे. नंतर पितृपक्ष सुरू होतो, श्राद्ध पक्ष सुरू होतो आणि पौर्णिमेच्या दिवशी कधी कधी प्रतिपदा श्राद्ध असतं पौर्णिमेच्या दिवशी. आता याच वर्षी पौर्णिमेच्या दिवशी प्रतिपदा श्राद्ध आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मर्यादा गणेश मूर्ती पूजनाची ही अनंत चतुर्दशी पर्यंत आहे. काही ठिकाणी 41 दिवसाचा गणपती बसवला नाही, त्याला अर्थ नाही. मग तुम्ही काही लोक तर या वर्षीचा गणपती पुढच्या वर्षी विसर्जन करतात आणि मागच्या वर्षीचा गणपती यावेळी विसर्जन करतात, हे बरोबर नाही. मातीची मूर्ती असते जास्त दिवस ठेवायची नाही, जास्तीत जास्त अनंत चतुर्दशी, ते सुद्धा सार्वजनिक गणपती मोठे ते अनंत चतुर्दशीला विसर्जित. घरगुती गणपती गौरी गणपती 5 दिवस 7 दिवस आणि 1.5 दिवस अशा पद्धतीने पूजला जातात. आता तुम्ही पार्थिव गणेशाविषयी म्हणालात, मध्यंतरी कुठेतरी माझ्या वाचनात असं आलं होतं की जसं पार्थिव गणेश तुम्ही आत्ता म्हणाल त्या पद्धतीने की साधारणपणे किती काळ देवत्व असतं? हो, हा चांगला प्रश्न विचारलाय तुम्ही.
आपली किती शास्त्र अचूक आहे बघा. आपण मूर्ती आणतो, मातीची मूर्ती घरामध्ये, आणि प्राणप्रतिष्ठाचे मंत्र म्हणतो आणि त्याच्यामध्ये देवत्व आणतो. आणि खरं सांगायचं तो देवत्व एकच दिवस टिकतं, म्हणून प्राचीन काळी त्याच दिवशी विसर्जन करायचे. साऊथमध्ये आजही त्याच दिवशी विसर्जन, बरोबर बोललात, साऊथ इंडियामध्ये आजही त्याच दिवशी विसर्जन करण्याची प्रथा आहे. परंतु आपण मूर्ती आणतो, प्राणप्रतिष्ठा करून मूर्तीमध्ये देवत्व आणतो आणि विसर्जनाच्या पूर्वी आपण उत्तर पूजा करतो आणि मग त्या मूर्तीचं विसर्जन करतो. आपण गणपतीचं विसर्जन करीत नाही, आपण मूर्तीचं विसर्जन करतो. गणपतीचं विसर्जन कसं करणार आपण? मूर्तीचं विसर्जन करतो, ते सुद्धा देवत्व काढून घेतो आणि मग विसर्जन करतो. बरोबर, आपण उत्तर पूजा करतो माझ्या मते त्यावेळेस ते देवत्व निघाले, काढून टाकतो. एक्झॅक्टली. हे सगळं होत असताना अनेक प्रश्न असे सुद्धा असतात की आता माझ्याकडे पडलेला प्रश्न आहे, अगदी म्हणजे आपल्यावरून जनपरीक्षा आहे, शेतावरून भाताची परीक्षा करावी. माझ्याकडे प्रश्न असा होता की 10 दिवस आमच्याकडे गणपती असतो घरी, आणि मग या 10 दिवसाचा गणपती 5 दिवस करावा का, अशा प्रकारचा एक चर्चा घरामध्ये सुरू झाली. माझ्या मते त्याच्यानंतरच मी तुम्हाला प्रश्न विचारला होता. हा अनेकांच्या घरात सतत मेट्रोजमध्ये राहणाऱ्या अनेकांच्या घरात पडलेला हा प्रश्न असतो, तुम्ही काय सांगाल? खरं आहे, जर पूर्वी 5 दिवस गणपती आणत असाल, 7 दिवस आणत असाल किंवा 10 दिवस आणि तुम्हाला 1.5 दिवस करायचे आहे, काहीतरी अडचणी आहेत घरामध्ये, तर दिवस बदलायला हरकत नाही. शास्त्रामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की 5 दिवस ठेवा, 7 दिवस ठेवा किंवा 1.5 दिवस ठेवा, असं कुठेही लिहिलेलं नाही. आपल्याला वाटेल तेवढे दिवस आपण या गणपती ठेवू शकतो, जास्तीत जास्त अनंत चतुर्थी. दिवस बदलायला हरकत नाही, त्याला शास्त्राधार आहे, दिवस बदलायला आपण बदलू शकतो. एवढंच नव्हे तर पण एखाद्या वर्षी घरात कोण आजारी असेल, गणपतीचा कार्य करायला कोणी शक्यता नसेल, उपलब्ध नसेल, तर अशा वर्षी गणपती आणला नाही एखाद्या वर्षी तरी चालतो. असं काय नाही की दरवर्षी तुम्ही गणपती आणलाच पाहिजेत. आता वृद्ध माणसं घरामध्ये असतात आणि त्यांना ते आणता येत नाही, गणपती पूजन करता येत नाही, ते म्हणतात आता थांबवायचं आहे. थांबवायला हरकत नाही. असं नाही की गणपतीची मूर्ती आणून पूजा ही पारंपरिक आहे, ती घराण्यामध्ये करतायत म्हणजे करायलाच पाहिजे. हा एक आनंदोत्सव आहे, लक्षात घ्या, आनंदोत्सव आहे. आणि गणपतीचे म्हणजे गणेश चतुर्थीची पूजा आणि गणेशोत्सव हा धार्मिक केवळ राहिलेला नाही, हा सांस्कृतिक आहे. आणि सांस्कृतिक सामाजिक आहे. आप्तेष्ट मित्र मंडळी घरी येतात, आनंदोत्सव असतो, राजकीय असतो, एवढंच नव्हे तर अर्थार्जन करण्याचा साठी गणेशोत्सव साजरा केला जातो. मग नवसाला पावणारा देव, हा राजा, तो राजा, सगळेच राजे आहेत ना. गणपती हा सगळ्यात तोच आहे ना, आपल्या घरातला गणपती, आपल्या घरातला गणपती आणि बाहेरचा गणपती एकच आहेत. तो काय हा राजा म्हणजे तो, असं चुकीचं आहे. अनेकदा काही शब्द प्रयोग येतात की त्याच्यामध्ये गणेश तत्व किंवा आणखी गोष्टी, हे काय असतं? गणेश तत्व, गणेश तत्व म्हणजे मूर्तीमध्ये लक्षात घ्या आपण देवत्व आणतो आणि गणपती हा 14 विद्या 64 कलांचा अधिपती. आपल्याला ते ज्ञान व्हावं यासाठी आपण पूजा करतो. लक्षात घ्या, आपण गणेश पूजा केल्यानं गणपतीमध्ये काही बदल होत नसतो, तर तो पूजा करणाऱ्यामध्ये व्हायला पाहिजे असतो. जसं आपण स्नान करतो कशासाठी, आपण स्वच्छ राहण्यासाठी, स्वच्छ होण्यासाठी, तसंच गणेश पूजा केल्यानंतर आपल्यामध्ये चांगला बदल व्हायला पाहिजे. समजा आपण आळशी असू तर आपण उद्योगी व्हायला पाहिजे, समजा व्यसनी असू तर आपण निर्व्यसनी व्हायला पाहिजे. शेवटी आपल्या चांगला बदल करण्यासाठी पूजा करायची असते. साधा सोपा अर्थ. आणि गणपतीची पूजा ही लोकांना आवडते. बघा, सध्या लोकप्रिय देवता कोणती? तर गणपती. गणपती बरोबर, हा गणांचा अधिपती. एक्झॅक्टली. आणि लीडर, म्हणजे लीडरशिप आपल्याला जर निर्माण करायची असेल तर गणपतीची पूजा करा, त्याचं चरित्र अभ्यासा, त्याप्रमाणे होतं. कारण म्हणजे आपण पण बघत असतो सोसायट्यांमध्ये हल्ली ज्यावेळेस गणपती बसतो त्यावेळेस लहान लहान मुलं याच्यामध्ये सहभागी होत असतात. आता माझ्या घरात सुद्धा आज हेच चालू आहे की माझी बायको सार्वजनिक गणपतीसाठी ती वारली पेंटिंग करते आहे. याच्यासाठी कलेचा, जसं तुम्ही म्हणाला, हे कलेची देवता आहे आणि त्या माध्यमातून अनेकांच्या कलांना वाव मिळत असतो. हे होत असताना महिलांनी गणपतीचं पूजन करावं की न करावं, त्याचप्रमाणे इतरही अनेक या संदर्भातले प्रश्न असतात, तुम्ही काय सांगताय? महिलांनी गणेश पूजा करायला हरकत नाही, कुठलीही पूजा करायला महिलांना अधिकार आहे. शास्त्रामध्ये असं कुठेही सांगितलं नाही की महिलांनी गणपतीची पूजा करू नये.
करायला पाहिजे, करायला. उलट मी असं म्हणेन, ज्यांची इच्छा आहे, ज्यांना आपण आपल्याला घडवायचं आहे, त्यांनी गणपतीची पूजा करावी. पण पूजा म्हणजे गणपती मोठा आणला म्हणजे जास्त पुण्य, जास्त जे ठेवला म्हणजे जास्त पुण्य, हे असं नसतं. आपण छोटी मूर्ती आणली तरी चालेल, पण भक्ती आणि श्रद्धा मोठी पाहिजे. आपण दीडच दिवस ठेवला तरी चालेल, परंतु तो ठेवल्यानंतर त्याचं इतकं आपण भक्तिमय वातावरण, प्रसन्न वातावरण निर्माण करायचं की आपल्याला ते दीड दिवस हे आनंदोत्सव वाटला पाहिजे. लक्षात घ्या, आनंदाच्या क्षणाची वाट पाहण्यापेक्षा आलेला क्षण जर आपण आनंदित केला तर कायमचा आनंदित राहू. एक्झॅक्टली. आणि तेच गणेशोत्सव आपल्याला शिकवत असतो. छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आनंद शोधला पाहिजे. आणि कदाचित गणपती सुद्धा आपल्याला हेच सांगत असतो. ह्या देवतेबद्दल ना थोडीशी लोकांच्या मनामध्ये भीती सुद्धा असते, मग सोवळं ओवळं बाकी बाकी सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उजव्या सोंड्याचा गणपती. हा गणपती अतिशय कडक असतो, हा गणपती खूप लवकर कोपतो, अशा प्रकारचे समज आहेत ते काय आहेत? नाही, अगदी चांगला प्रश्न विचारलात. लोकांचा असा गैरसमज आहे की उजव्या सोंडेचा गणपती कडक असतो. आता सोंड डावीकडे गणपतीची का असते तर तुम्ही गणपतीची मूर्ती बघा, डाव्या हातामध्ये मोदक आहे म्हणून सोंड डावीकडे गेलेली आहे. आता थोड्या वेळ त्यांनी उजवीकडे गेली तरी काही हरकत नाही. आणि देव हा कडक नसतो, हा गणपती हा कृपाळूच असतो, तो कोणावरती रागवत नाही, तो कडक नसतो. आणि डावीकडे मोदक म्हटल्यानंतर तिथे तो सोंड करणार ना. बरोबर. आपल्याला माहितीये काय, रागीट माणसं असतील तर त्यांना उजव्या सोंडेचा गणपती असं म्हणतात. रागीट आहे म्हणून हे चुकीचं आहे. गणपती हा रागीट नसतो. गणपती उलट मातृभक्ती शिकायची असेल ना तर गणपतीकडून शिकायची. म्हणजे आजकाल मुलं आपल्या वृद्ध वडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात, त्यांना ती गणपतीची गोष्ट सांगायची. एकदा काय झालं, देवाने सर्व देवाने एक अमृताचा मोदक पार्वतीला दिला आणि स्कंद आणि गणपती ही दोन मुलं ती जवळ आली पार्वतीकडे की आम्हाला गणपती पाहिजे, आपला तुम्हाला मोदक पाहिजे. आणि पार्वतीने सांगितलं, जो सिद्धी प्राप्त करून देईल ना आणि येईल त्यालाच मी मोदक देईन. तो झाला, स्कंद मोरावर बसला आणि सगळ्या पृथ्वी प्रदक्षिणा करायला निघाला, देव देवतांचं दर्शन घ्यायला निघाला. गणपतीनं काय केलं, फक्त शंकर पार्वती म्हणजे आपले आई वडील यांना पूजा केली, यांची त्यांना प्रदक्षिणा केली आणि पार्वती पुढे हजर राहिला. पार्वतीनं गणपतीला मोदक दिला. कारण आई वडिलांची सेवा करणं हे खूप महत्वाचं आहे आणि तीच खरी ईश्वर पूजा आहे. म्हणून आजकाल वृद्धाश्रमात आई वडिलांना ठेवणाऱ्या मुलांना ही गोष्ट मुद्दाम सांगायला पाहिजे, गणपती सारखे व्हा, आई वडिलांची, घरातील वृद्ध माणसांची, शेजारपाजांची सेवा करा, म्हणजे तुम्हाला नक्की देव प्रसन्न होईल. सुमन सरांशी या विषयावर आपण आणखीही काही चर्चा करणार आहोत, मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर. शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय श्री जितेंद्र शर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बुद्धीची आणि शक्तीची ही देवता आपल्याला पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्रेरणा देव, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री जितेंद्र शर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हेरंब आर्ट्सचे एकाहून एक सरस असे इको फ्रेंडली गणेश बखर आपला गणपती अधिक स्पेशल होईल हेरंब आर्ट्सच्या या इको फ्रेंडली गणेश बखरांसह. रामारती रोड देवा शॉर्टच्या समोर निश्चितपणे भेट द्या. शिवसेना उपनेते श्री अनंत तरे, माजी नगरसेवक श्री संजय तरे आणि माजी नगरसेविका सौ महेश्वरी तरे यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. बुद्धी आणि शक्तीची ही देवता आपल्या आयुष्यात सुख समाधान समृद्धी आणि शांतता घेऊन येऊ, हीच प्रार्थना पुनश्च एकदा शिवसेना उपनेते श्री अनंत तरे, माजी नगरसेवक श्री संजय तरे आणि माजी नगरसेविका सौ महेश्वरी तरे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय श्री रमेशजी वाडेकर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख समृद्धी शांतता आणि भरभराट ठेवणे ही कनैयाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री रमेशजी वाडेकर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. यंदाचा गणेशोत्सव साजरा करूया पर्यावरणपूरक पद्धतीने, अर्थात इको फ्रेंडली गणेश मकरांने. येस, सिद्धेश आर्ट्स घेऊन आला आहे खास गणेशोत्सवासाठी 100% इको फ्रेंडली गणेश मखर. एकाहून एक सुंदर आणि आकर्षक डिझाईन्स, तीही 100% इको फ्रेंडली आणि आपल्या खिशाला परवडणारी सुद्धा. सिद्धेश आर्ट्सची गणेश मखर. सिद्धेश आर्ट्स, वारे कंपाऊंड, खंटाळी रोड, ठाणे पश्चिम. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील यांच्या वतीने तमाम ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख समृद्धी, समाधान, शांतता आणि भरभराट ठेवणे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील यांच्या वतीने तमाम ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. पोहे. अरे वा, क्या बात है. आमचं जरा वेगळं आहे. म्हणजे? म्हणजे जनरली कसं असतं, बायका पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, पण आमच्याकडे मात्र पुरुष बायकांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. And the credit goes to रूमक्राफ्ट, आमचं सुंदर किचन. किचन मध्ये गेलं ना की काम करावंच वाटत, इतकं सुंदर. अगदी माझ्या बायको सारखं सुंदर. हो, चहा टाक. पाहिलं म्हणून आमचं वेगळं आहे. प्रोमक्राफ्ट, जो सच्चा है वो अच्छा है. नगरसेविका सौ मालती पाटील आणि लोकनेते श्री रमाकांत दादा पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख समृद्धी, समाधान, शांतता आणि भरभराट घेऊन येऊ हीच प्रार्थना. पुनश्च एकदा नगरसेविका सौ मालती पाटील आणि लोकनेते श्री रमाकांत दादा पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. Zip your wallets, don't worry, man, evil travels swift and fast, cause TJS Bikana, ya hai ye magic Transapp app. Transapp, zap, Transapp app. Ek hi virtual ID se transaction hai secure and safe, just tap the tab of Transapp app and make your life शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय श्री जितेंद्र शर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. बुद्धीची आणि शक्तीची ही देवता आपल्याला पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्रेरणा देव हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री जितेंद्र शर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. Fashion means Baron. Fashion means Baron. Menswear ki ji jaan. Baron, Baron, Baron. Aali lagna sarai. Kapde kharedi chi jhali ghai. Aho, mag kaalji kasli. Baron ahe na. Baron Men's Studio. Ho, Baron madhe suru ahe. Khas lagna sarai sa maha sale. Maha sale? Ho, 50% cha maha sale. Ithe milel blazer suit, शेरवानी,
जोधपुरी, इंडो वेस्टर्न, कुर्ता सूट्स, फॉर्मल्स, पार्टीवेअर शर्ट्स आणि ट्राउझर्सच्या असंख्य व्हरायटीज. बॅरॉन मेन स्टुडिओ आमंत्रण हॉटेल जवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी 9619685353. मेन्स वेअरचा सरताज बॅरॉन मेन स्टुडिओ. फॅशन मीन्स बॅरॉन, फॅशन मीन्स बॅरॉन, मेन्स वेअर की जी जान, बॅरॉन बॅरॉन बॅरॉन. शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख श्री गोपाळ लांडगे यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख समृद्धी शांतता घेऊन येऊ हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा कल्याण जिल्हा प्रमुख माननीय श्री गोपाळ लांडगे यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नगरसेवक श्री बाबाजी पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख समृद्धी समाधान घेऊन येऊ हीच ईश्वर चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा नगरसेवक श्री बाबाजी पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. गणपती देवता ही जसं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे 64 कलांचा हा अधिपती आहे आणि अनेक विद्यांचा हा अधिपती आहे आणि त्यामुळेच गणपती नवसाला पावतो अशा प्रकारची श्रद्धा असते आहे, आमची पण आहे. तुम्ही काय सांगाल? विचार करा, आपण प्राथमिक विचार करूया की गणपती जर नवसाला पावत असता तर भारतातले सगळे प्रश्न जगातले सुटले असते. म्हणजे नवस बोलून भारताची गरिबी नष्ट करता आली असती, आतंकवाद्यांना नवस बोलून ठार मारता आलं असतं, भ्रष्टाचार करणाऱ्यांना नवस बोलून सुद्धा आपण शिक्षा करता आली असती. नवस बोलून होत नाही, मग हॉस्पिटल कशाला पाहिजे, डॉक्टर कशाला पाहिजे, नवस बोलायचं म्हणजे पेशंट ओके असं नाही. हे कलियुग आहे, कलियुगामध्ये नवसाला कोणताही देव पावत नाही. हे जाहिरात जे करताना नवसाला पावणारा राजा हे चुकीचं आहे. लोकांच्या भाळ्या बोड्या समजुती ज्या असतात, अंधश्रद्धा त्यामुळे निर्माण होतात, तेव्हा कुठलाही देव नवसाला पावत नाही. देवसाला नवसाला म्हणजे आपल्याला नवसाला पावणारा देव हा एकच आहे, तो म्हणजे भगवद्गीतेतील संदेश, निष्काम कर्मयोग करा, स्वतःचं कर्तव्य प्रामाणिकपणे करा म्हणजे तुम्हाला फळ मिळतं, तुम्हाला यश मिळतं. हा संदेश महत्त्वाचा आहे. हे होत असताना खूप मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणपती आज आपल्याकडे बघायला मिळत आहेत, खूप मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणेशोत्सव साजरे होत आहेत. मग ह्या सार्वजनिक गणेशोत्सवांमध्ये काय पथ्य पाळली गेली पाहिजे असं वाटतं? हो, खूपच पाळली गेली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे इको फ्रेंडली गणेशोत्सव पाहिजे, म्हणजे थर्मोकोलचा प्लास्टिकचा वापर करायचा नाही. नंतर मूर्ती मातीचीच पाहिजे, ती समुद्रात नदीमध्ये विसर्जन करायची नाही, कृत्रिम तलावामध्ये तिचं विसर्जन करायचं. नंतर जो निर्माल्य तयार होतो सार्वजनिक गणेशोत्सवात किंवा घरगुती, तो निर्माल्य स्व पाण्यात टाकायचा नाही. तर त्या निर्माल्यावरती पाणी शिंपडलं ना तरी त्याचं विसर्जन होतं, मग खत करण्यासाठी त्याचा वापर आपल्याला करता येतो. सार्वजनिक गणेशोत्सवात पहिली महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे वर्गणी सक्तीची नसावी, ऐच्छिक असावी. आणि गणेशोत्सवात पैशांची बचत करून रक्तदान किंवा गरीब लोकांना मदत, विद्यार्थ्यांसाठी एखादं शिबिर यासाठी खर्च करायला पाहिजे. असं जर केलं ना तर सार्वजनिक गणेशोत्सव लोक आपणहून सहभागी होतील. आणखी सर्वात महत्वाची गोष्ट, लाऊडस्पीकरचा वापर हा संयमानं व्हायला पाहिजे. आपल्याकडे पोलिसांचे जे काही नियम आहेत त्याचं पालन व्हायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे ध्वनी प्रदूषणामुळे कित्येक लोक बहिरे होत आहेत. मला ज्यांना ध्वनी प्रदूषणाचा त्रास होत नाही त्यांची मला काळजी नाहीये, याचं कारण त्यांचे कान ऑलरेडी बधिर झालेले आहेत. पण ज्यांना त्रास होतोय ना त्यांचे कान अजून शाबूत आहेत. आणि त्यामुळे आपण ही संपूर्ण जर काळजी घेतली तर मला वाटतं सार्वजनिक गणेशोत्सव हा मोठं सामाजिक कार्य करू शकेल. आता बघा, गणपती उत्सव हा ग्लोबल झालेला आहे. भारतातली अनेक मुलं ही परदेशात स्थायिक झालेली आहेत आणि तिथे ते गणपती आणतात, म्हणजे संपूर्ण पृथ्वीवरती गणपतीची पूजा केली जाते गणेश चतुर्थीला. हे विशेष आहे.
आणि एवढंच नव्हे तर पर्यटन वाढल्यामुळं बाहेरचे परदेशातील लोक गणेशोत्सव बघायला महाराष्ट्रामध्ये येतात, मुंबईमध्ये येतात, आणि त्यामुळे आपण शिस्तीनं भक्तीनं आणि श्रद्धेनं वागलं पाहिजे आणि गणपती उत्सव साजरा करायला पाहिजे. निश्चितपणे कदाचित याच नोटवर आपण हा इंटरव्ह्यू आता थांबवू शकतो की शिस्तीने भक्तीने आणि श्रद्धेनं हा उत्सव आपण साजरा केला तर हा अनेकांना आनंद देऊ शकतो, अनेकांचा आनंद द्विगुणित करू शकतो. अनेक शंका ज्या मनामध्ये असतात या विचारण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून केलेला आहे. सवण सर आमच्याशी बोललात, त्याबद्दल थँक्यू व्हेरी मच. मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयव दानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयव दानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयव दानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित. कचऱ्याचा फोटो काढून TMC ला पाठवला, एरवी लाईक साठी 10 फोटोज पोस्ट करतो तर मग क्लीन ठाण्यासाठी एक फोटो का नाही? आफ्टर ऑल आय लव्ह माय सिटी. डाउनलोड करा स्वच्छता ऍप, तुम्हाला कचरा दिसल्यास लगेच फोटो काढून अपलोड करा आणि बनवा ठाणे शहराला स्वच्छ सर्वेक्षण 2018 मध्ये नंबर 1.